नमस्कार, किरण होम क्रिएशन मध्ये आपले स्वागत। आज आपण तांदूळाच्या पिठाची झटपट होणारी कुरडई करणार आहोत। तर त्याकरिता अगोदर पातेल्यामध्ये थोडं तेल घालू आणि पातेलं फिरवून घेते, म्हणजे तेल पातेल्याला सर्व बाजूनी लागेल, उकड पातेल्याला चिकटणार नाही। पातेल्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालूया। ज्या ग्लासने पीठ घेतले त्याच ग्लासने पाणी घालायचे। 1 ग्लास, परत अर्धा ग्लास। हे बघा, पाण्याला उकळी आली। 1 चमचा मीठ, 1 चमचा फुलखार घालते, थोडा चमचा फिरवून घेते। आता हे पीठ आहे ते 1 ग्लास आहे, थोडं थोडं घालून वरून घ्यायचं। एका हातात चमचा व एका हातात पीठ थोडं थोडं घालून वरून घेते। जर गॅसवर ठेवून जमत नसेल तर गॅस बंद करावे किंवा पातेले खाली उतरवून पीठ भरायचे। पीठ वरताना चमचा सतत फिरवायचा किंवा लाटण्याने सुद्धा पीठ हाटता येते। कुरडई करिता जाडसर तांदळाचे पीठ घेतले तर उत्तम, किंवा रोजच्या वापरातील तांदूळाचे पीठ घेऊ शकता। हे कोरडं पीठ आहे तर त्याला चांगल्या तऱ्हेने मिक्स करायचं। त्यात पाणी घालू नये। मिक्स झाले, चमच्याने काढून घेते, वाफ येऊ देते। 2 मिनिट झाले, पीठ बघू, थोडी वाफ आली, परत 2-3 वेळा वाफ येऊ द्यायची। 2-2 मिनिटांनी झाकण काढून उकड परतवून घ्यायची। जर पातेलं मोठं असेल व पीठ जास्ती असेल तर पातेल्याखाली तवा ठेवून वाफ येऊ द्यायची, म्हणजे पातेल्याच्या तळाशी उकड चिकटणार नाही। वाफ चांगली आली, रंग पण बदलला। हे बघा, वाफ छान आली, हाताला पीठ चिकटत नाही, म्हणजे वाफ छान आली। वाफ चांगली आली तरच कुरडई चांगली प्लेन होते, कुरडई दिसायला छान दिसते। गॅस बंद करते। असे 3-4 वेळा वाफ काढायची नसेल तर कुकरमध्ये पाणी घालून पातेलं ठेवावे व 2-3 शिट्ट्या होऊ द्यायच्या। थोडे तेल परातीमध्ये घालते, फुलपात्राला तेल लावते, पीठ परातीमध्ये घालूया, पीठ मळते। पीठ मळले की कुरडई चांगली पडते। पीठ मळून झाले, फुलपात्राचे काढून घेते, साच्याला थोडं तेल लावते, साच्यामध्ये पीठ भरते, उरलेली उकड पातेल्यामध्ये घालते, साच्याचे झाकण लावते। कुरडई करू। कुरडई विरळ विरळ करायची। विरळ केली की लवकर वाळते। कुरडई पूर्ण झाली की तोडून घ्यायची। कुकरमध्ये गरम पाणी ठेवून पातेलं ठेवावे, उकड गरम राहील। गरम असतानाच कुरडई पिळायची। वाफवलेले पीठ थंड झाले तर परत गरम करावे। एवढ्या पिठाच्या 49 ते 50 कुरड्या होतात। आता उन्हात वाळत घालते, 7-8 तासांनी बघू। कुरड्या वाळल्या, पलटवून घेते। टोपलीमध्ये किंवा परड्यावरही पलटवून ठेवू शकता, परड्यावर कुरडई लवकर वाळते। 2 दिवस उन्हात वाळत घातली। हे बघा, छान कुरड्या कडक वाळल्या, तोडून दाखविते। कुरडई तळू। तेल गरम व्हायला ठेवले, तेलाची वाफ हाताला लागली की तेल तापले समजायचे। तेल तापले, कुरडई तेलामध्ये सोडू। भरपूर तेलामध्ये कुरडई सोडायची। कुरडई बुडेल इतपत तेल कढईमध्ये घालायचे, पलटवून घेते, काढून घेते। ही बघा, कुरडई एवढी आहे, तेलामध्ये सोडल्यावर दुप्पट फुलते। पलटविते, काढून घेते, पांढरी शुभ्र कुरडई तयार झाली। ही बघा, जाड कुरडई आहे, छान तळल्या जाते। पलटविते, काढून घेते। दमट वातावरणात कुरडई वाळली तर काळपट होते,